गुरूंशिवाय गुरु इथे या भूताला दुसरा देव नाही आहे असं जो समजतो गुरु इथे गुरु आणि अशा प्रकारे जो जगतो त्याचा पाठीराखा नेहमी सद्गुरू असतो. वेळ वाढत चाललेला आहे म्हणून मी आता पुढे आणखीन एक कथा सांगायचं टाळतोय. तर गुरुवर पूर्ण निष्ठा ठेवा. तारणार तुम्हीच, मारणार तुम्हीच. प्राण गेला तरी सुद्धा शरीर प्राणाची करीन कुरवंडी, क्षण एक न सोडी संग तुझा. आता त्याचा संग म्हणजे त्याची संगत सोडायची नसेल तर त्याला इकडे येऊन भेटता येणार नाही आहे. त्याच्या विचारावर प्रेम करा. त्याने दिलेली जी शिकवण आहे त्या शिकवणीप्रमाणे वागा. त्याने सांगितलेली जी साधना आहे ही सगळी शिकवण अंगीकारण्यासाठी, अंतःकरणामध्ये आतमध्ये झिरपण्यासाठी भक्तीची आवश्यकता आहे. म्हणून दररोज गुरुनी दिलेली जी भक्ती आहे, कानमंत्र असेल तर कानमंत्राचा 10 मिनिटं अंतःकरणापासून जप करा. जे साधक आहे त्यांना साधकांना दिलेल्या मंत्राचा जप करा. भक्तगणांनी गणिगण गणात बोते मंत्राचा जप करा. आणि स्वामी माझ्या पाठीशी आहेतच. तर गुरु पुढे, गुरु मागे, गुरु आहे तो उकडे. गुरु हा सर्वत्र असतो हे लक्षात घ्या. गुरु ही शक्ती आहे, ती फक्त मनुष्य रूपानं येऊन व्यक्त होते. तुम्हाला धीर देण्याचं काम करते आणि ती जोपर्यंत आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे तोपर्यंत आपलं केस सुद्धा वाकडा होणार नाही. हा विश्वास बाळगा, व्हील पॉवर वाढवा आणि गुरुनी सांगितलेल्या मार्गाने जा. तुमचं कल्याण होणार. मी तुमच्यासोबत कायम आहे. माझा आशीर्वाद आहे. मला पुढे माहिती जी द्यायची आहे ती याची सांगता करूया आणि पुढची माहिती द्या गुरुपौर्णिमेची. म्हणून आताच्या या प्रवचनाची मी सांगता करतो.